कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट। प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या। कैलासवासी आबाजी पणशीकर हांच्या प्रेरणेन जे 1981 हो साई प्रवास मडगांवच्यान सुरू जाल्लो तो आता 45 वर्सांनी या साईबाबा देवस्थानात पूर्ण जाता। कैलासवासी आबाजी पणशीकर आमचे वडील महेश कंपलास राजाध्यक्ष आणि तो मिळून त्या वेळाचेर अशोक कासार आसूं, शाहू महाराज आसूं, गोविंद रोट्टीकर आसूं, मोहन नायक आसूं, सुरेश भांबरे आसूं आणि विविध लोक आणि मिळून जो 45 वर्सां पयलीं खारेबांदार साईबाबाची सेवा सुरू केल्ली त्यानंतर ती सेवा शेषनरुडार आसा। आज खारेबांदार तें केंद्र चालू आसा। त्याच्याच बरोबर आता हे साईबाबा देवळाक 25 वर्सां पूर्ण जाता आणि आज या सुवर्ण दिसाक आज या मूर्ती प्रतिष्ठापना शिर्डी संस्थानचे पुजारी उल्हास भटजी हांच्या हातान आज श्रीपाद श्रीवल्लभ नरसिंह सरस्वती गजानन महाराज आणि स्वामी समर्थ हांची मूर्ती प्रतिष्ठापना जाल्ली आसा। आतापर्यंत देवस्थान विविध कार्यांत काम करत आयल्या। ह्या वर्साच्या येता त्या 5 तारखेक गोंय राज्याचे भौमानिस्त मुख्यमंत्री प्रमोदजी सावंत हस्तुके आमचे वडील कैलासवासी महेश राजाध्यक्ष ट्रस्ट आम्ही सुरुवात करता आणि त्या ट्रस्टा थ्रू आरोग्य, शिक्षण आणि कल्चर अशा 3 गोष्टींनी काम करतले आणि त्या सोहळ्यात पहिलो गोंय राज्याचो साई सेवा सन्मान प्रतिष्ठान पुरस्कार गोंय राज्याचे भौमानिस्त प्रमोदजी सावंत हांकां जाहीर जाल्लो आसा। तेरीस केंद्र मंत्रीच्या हस्तुके तांचो भोवमान आमी तेरीस करतले मानपत्र आणि स्मृतिचिन्ह दिवन साईबाबाची सेवा अखंड मडगांव न्ही तर अख्खे गोंयभर जावचे हाचे खातीर प्रचार चालू आसा। आज ह्या कार्यक्रमाक विविध पुरोहित हांगा उपस्थित आसात। शिरगांवचे श्रीपाद जोशी वेदमूर्ती हांच्या हातून अधिपतीन हो कार्यक्रम चल्ला आणि एक अभिमानाची गोष्ट की ह्या पूर्ण कार्यक्रमाचे जे अनेक भटजी आसात ते दासगणू महाराजांचे वंशज ह्या कार्यक्रमाक मूर्ती स्थापनेक हांगा पाविल्ले आसात। म्हाका खबर नाशिल्लें की ते हांगा आसात म्हणून ते एक वेगळ्यान सगळें तांच्या हातानूच हें सगळें जाता। श्री साईनाथ प्रार्थना समाज ट्रस्ट जे गोंयच्यान आणि गोंयच्या भायल्यान जे लोक 1 ते 6 तारीख पर्यंत कार्यक्रम आसा तांचे खातीर साईनाथ प्रार्थना समाज तांचे भव्य दिव्य स्वागत करता। सगळ्या लोकां कडेन आवाहन करता 1 ते 7 तारीख चलपी महोत्सवाक सगळ्या गोंयच्या लोकांनी मोठ्या संख्येन उपस्थित रावन जो दनपार आणि रातचो महाप्रसाद आसा ताचो लाभ घेवचो। तुम्ही बिघडना संतांची या संगे समरस झाले, नदी बिघडली सागरासा मिळाली, हे जे वाक्य आहे म्हणजे आम्ही बिघडलो असं नाहीये, बिघडलो असं नाहीये, घडलो हे त्यांच्यापासून आम्ही अनुवादन घेतलं। कैलासवासी आबासाहेब फणशीकर यांनी जो उपक्रम पुढे चालू केला, त्यांचे वडील महेश आणि महेशनी साईश हा जो संगम आहे आणि परत अनेक मित्रमंडळी जे नुसतं साईश एकटे आहेत पण साईशच्या बरोबर अनेक त्यांच्या बरोबर जे साथीदार आहेत यांनी जो विचार केलाय तो विचारांचं एकच हेतू आहे, लोकांचं कल्याण हवं। कल्याण म्हणजे नेमकं काय तर याच्यामध्ये आरोग्याची सेवा, त्याच्यानंतर शालेय शिक्षण आणि सांस्कृतिक जीवन, जे माणसाने संस्कृती विसरत चाललाय ती संस्कृतीचं या ठिकाणी हे संस्थान कार्य करणार आहे। या कार्याला नुसतं एवढं करून भागत नाहीत तर दत्ताचे पूर्ण अवतार दत्तावतार जे आम्ही बाबांची जी आरती म्हणतो, जय जय गुरु दत्ता हो स्वामी अवधूता, जे बाबांची आरती म्हणतो, ऐसा येई बा साई दिगंबरा अक्षय रूप अवतारा सर्व ही व्यापक तू, तर ते व्यापक कशा तर अशा प्रकारे सर्व दत्ताचा अवतार या ठिकाणी यांनी मूर्त्या आणल्यात आणि त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा या ठिकाणी होत आहे। ही मूर्तीची प्राणप्रतिष्ठा याच्यासाठी होत आहे की सर्व प्रकारचे भक्तांना येऊन तो आनंद मिळाला पाहिजे, तो उल्हास मिळाला पाहिजे, म्हणून या ठिकाणी जो अट्टहास केलाय या अट्टहासाठी त्या तुमच्या सर्व लोकांची
मदतीची गरज आहे, तेव्हा सगळ्यांनी या ठिकाणी येऊन त्यांचा हेतू एकच, तुम्ही यावं, या ठिकाणी दर्शन घ्यावं आणि तुमचे आशीर्वाद तुमच्या आयुष्यात घ्यावे, हा हेतू तुम्ही चांगला घ्यावा, हीच नम्र विनंती. ओम साईराम. स्वामी महाराज की जय. नरसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय. शेगाव निवासी भक्त प्रतिपादक श्री गजानन महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा